नमस्कार, आप देख रहे हैं वीकेबी डिजिटल और मैं हूं काजल। उमरेड रोड पर आवंटित की गई जमीन के मामले में आरोपों से घिरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने भी आज विपक्ष को करारा जवाब दिया है। एकनाथ शिंदे ने साफ साफ कहा कि उन्होंने इस मामले में किसी भी तरह की कोई गड़बड़ी नहीं की है। इसके साथ ही एकनाथ शिंदे ने विपक्ष के सभी आरोपों को बेबुनियाद बताया है। अच्छा, ग्राम पंचायतीचा अतिशय घवघवीत आणि दैदिप्यमान अशा भारतीय जनता पार्टी आणि बाळासाहेबांची शिवसेना या युतीला जे यश मिळाले त्यासाठी मी या तमाम मतदारांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो। आणि या निवडणुकीमध्ये या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि आमचे सर्व आमदार, खासदार, मंत्री, कार्यकर्ते, ज्या सगळ्यांनी मेहनत घेतली या निवडणुकीमध्ये आपापल्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी, त्या सगळ्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो। नरेटिव्ह सेट करताय तुम्ही, बोललात ते चांगलं झालं, खरं आहे ते, परंतु जे सत्य आहे, दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा, याच्यामध्ये मी सभागृहामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे। आणि यामध्ये जे 2007 सरकारने जो घेतलेला निर्णय आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी आम्ही केली। आणि ज्यावेळेस आम्हाला कळलं की कोर्टाचा मामला आहे, गिलानी समितीचा विषय आहे, त्यावेळेस तात्काळ आम्ही स्वतःहून कोर्टाने सुचवल्याप्रमाणे तोही निर्णय घेण्याचा धाडसी निर्णय आम्ही घेतलाय, धाडस दाखवलेला आहे। त्यांना राजीनामा मागण्याचा माझा अधिकार काय? अरे जे जेलमध्ये गेले त्यांचा राजीनामा नाही घेतला त्यांनी, ते हे त्यांचं जे अपयश आहे आजच्या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही जो विजय मिळवलाय हे अपयश लपवण्यासाठी, झाकण्यासाठी हा प्रयत्न आहे। एका वाक्यामध्ये जर सांगायचं झालं, हा आरोप कसा होता? खोदा पहाड़ और चूहा भी नहीं निकला, चूहा भी नहीं निकला। खरं म्हणजे हे सगळे भूखंडाचे श्रीखंड खाण्याचे जे प्रकार आहेत त्याचा त्यांना इतका सराव आहे की त्यांना माहितीच नव्हतं की नागपूरमध्ये गुंठेवारीमध्ये गरिबांची घरं ही 2001 नंतर रेग्युलराइज करण्याचा निर्णय झाला, त्या घरातली घरं आहेत, त्यातले लेआउट आहेत। आणि या लेआउटचा उल्लेख हा काही शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय नाही आहे। 2007 साली विलासराव देशमुखांनी जे 49 लेआउट मंजूर केले त्यातले लेआउट आहे। त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचा प्रयत्न होता हिट अँड रनचा, म्हणजे आरोप लावून पळून जायचं। आम्ही त्यांना पळूही दिलं नाही, पळता भूई थोडी केली, त्यांच्या आरोपांना चोख उत्तर हे त्या ठिकाणी आम्ही दिलंय। मला असं वाटतं या निमित्ताने सभागृहात नाही, सभागृहाच्या बाहेर तरी उद्धवजी बोलू लागले, त्याबद्दल अतिशय मला आनंद आहे। पण तुम्ही कितीही पहाड उभे केले तरी झूठ का पहाड ये कभी काम नहीं आता, सच का पत्थर भी झूठ के पहाड को ध्वस्त कर देता है, ये उद्धवजी ने ध्यान में रखना चाहिए। आणि आणि दुसरा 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 एक मिनिट दुसरा जे आम्ही निर्णय घेतला तो गोर गरिबांसाठी घेतला, आम्ही धनदांडगे आणि बिल्डरांसाठी घेतला नाही। जो मुंबईमध्ये अतिक्रमित भूखंड होता त्याला 350 कोटी रुपये देण्याचं पाप कोणी केलं त्यांनी आम्हाला शिकवण्याची आवश्यकता नाही।